तुम्हाला कधी प्रश्न पडलाय की विमानाचा रंग पांढरा का असतो? विमानाचा रंग पांढरा असण्यामागं काही कारणं आहेत, ते आज आपण पाहूयात. प्रत्येकाचं आयुष्य एकदा तरी विमानानं प्रवास करायचं स्वप्न असतं. अनेकांचं हे स्वप्न पूर्ण देखील होतं, पण हा प्रवास करताना आपण कधी विचार करत नाही की अधिकाधिक विमानांचा रंग नेहमी पांढरा का असतो. विमानाला रंग नसतो असं काही नाही, अशा कलरफुल विमानांची संख्या खूप कमी आहे. अधिकाधिक विमानांचा रंग हा पांढराच दिसून येतो, यामागं काही कारणं आहेत. पांढरा रंग हा थंड असतो, त्यामुळे विमानाला थंड ठेवण्यासाठी पांढऱ्या रंगाचा वापर करण्यात येतो. त्यामुळेच इतर रंगांपेक्षा हा रंग विमानाला लावल्यास कमी उकडतं. एका विमानाला रंग लावण्यासाठी जवळपास 3 लाखांपासून ते 1 कोटींपर्यंत खर्च येतो. आणि कोणतीही कंपनी एका विमानाच्या रंगामागे इतका खर्च करणं पसंत करत नाही. त्याचसोबत एका विमानाला रंग लावण्यासाठी 3 ते 4 आठवडे इतका कालावधी लागतो, ज्यामुळे कंपनीचं खूप मोठं नुकसान होऊ शकतं. त्यावर उपाय म्हणून सफेद रंग ठेवला जातो. दररोज विमान उन्हामध्येच उभं असल्यानं त्यावर लावलेले रंग फिकट होतात. मात्र पांढऱ्या रंगासोबत अशी समस्या निर्माण होत नाही, ज्यामुळे जास्तीत जास्त विमान कंपन्या विमानाला पांढरा रंगच देणं पसंत करतात. तसंच विमानाचा रंग पांढरा ठेवण्याचं एकमेव कारण म्हणजे कंपनी विमान खरेदी करते आणि विकत असते. अशावेळी जर पांढरा रंग असेल तर कंपनीचं नाव लवकर बदलता येतं. कोणताही दुसरा रंग लावल्यास विमानाचं वजन वाढतं, त्यामुळे पेट्रोल जास्त लागतं. पांढऱ्या रंगामुळे पेट्रोल कमी लागतं आणि कंपनीला विमान उडवणं परवडतं. या सर्व कारणांमुळे विमानाचा रंग नेहमी पांढराच ठेवला जातो. या आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्याशी कनेक्टेड राहा. त्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.